Hello and welcome to Prime News with me, Priyanka Mapur. Let's take a look at the Prime News of the day. Green activists appeal Velinka to withdraw his statement on Goenka Sahib in the interest of peace prevailing in Goa. Kumbharsua citizens, particularly Hindu Brethrens, hold peaceful protests condemning Subhash Velinka's remark at Old Goa. Mission to make state healthier and fitter as Ponda will host Goa's annual Dr. Ramani Marathon on November 3rd. Now the news in detail. Green activists, including Claude Alvarez, Dr. Oscar Abello and Dr. Sabina Martens, appealed to ex-RSS chief Subhash Velinka to withdraw his statement on St. Francis Xavier and apologize to the people of Goa and also appeal Goans to withdraw their protests to block Hindu roads. According to activists, if Subhash Velinka not apologizing Goans for his remark on Goenka Sahib, then likely communal tension will flare up in peaceful Goa and the politicians will exploit the same by destroying Goa's ecology, environment, identity and land. That is a completely rotten statement. He should never have made it. I hold him, I have held him in high regard. I consider him a friend. I consider him an intellectual, an environmentalist. He has supported me in environment campaigns. But to see the statement today, I have tears in my eyes. I do not know how Professor Velinka could have made a statement like this. And I firmly request him and beg with him, please issue a statement withdrawing whatever you have said about our St. Francis Xavier, withdraw it. Say whatever you want. Say you are not misunderstood, you are not understood properly, you are whatever. But at least withdraw it now, because this is the time to do it. That was a mean, vile and a rotten statement that Subhash Velinka did. And clearly the people of Goa are upset and absolutely furious about this. Maji fakti ek vinanti asa ki ये रस्त्यार देऊन पर्टिक्युलरली साउथ गोवा रस्ते बंद करून आणि पुलिसिक पिकेट करून आणि किती बॉर्ड घालून आणि ही एजिटेशन करून तुम्ही आय गॅरंटी यू जे हे सरकारी दलाल जे असतात पण ते हू आर इन्वॉल्व्ड इन लँड कन्वर्शन्स अँड लँड अँड आमचे सगळे गोय काबार करपाक बसल्या पण ते आय कॅन गॅरंटी यू ते ही एजिटेशन आता सध्याक साउथ गोवान चलता पण थंय थंय इन्फिल्ट्रेट करतले आपले मनीस धाडटले थंय आणि त्या मनशाक फक्त सांगतले तुम्ही दोन तीन फातर काड आणि देवळार मार नाल्या आणि खंयच्या गुमटीर मार म्हणून अँड द होल थिंग विल इरप्ट इन टू अ हिंदू कॅथलिक कॉन्फ्लग्रेशन हियर विच नीदर द पुलीस नॉर द स्टेट ऑफ गोवा विल बी एबल टू कंट्रोल. जे दलाल जे असतात पण त्या सरकारान तांकां हेच जाय, कित्याक हे झाले की समज झाले की दुसऱ्या दिसा सगळ्यो फायली ज्यो असतात पण लँड कन्वर्शन चलतात पण त्यो त्यो सगळ्यो पास जातल्यो, सगळे प्रोजेक्ट असतात पण ते बसले आणि जे काम कष्ट काढून घाम काढून शंकर पोळगी आणि रामा आणि स्वप्नेश दीस आणि रात ऑफकोर्स क्लॉड आणि जीबी आणि सगळ्या ऍक्टिव्हिटीज दीस आणि रात काम करतात ते सगळे तांचे काम उदकान वतले. एकामेकांक दुखोवन आम्ही गोय सांभाळूंक शकना, कित्याक आमचे मागीर डिव्हिजन जातले आणि जी शक्ती आमची एकवटाची जी शक्तीचे जे आम्ही गोय सांभाळपा खातीर जे काम करता ती उणे पडटली. सो आणि जेन्ना आम्ही एकामेकांक दुखवता तेन्ना हो जो आमचो समाज असा तो दुखता आणि आमची जी भुरगीं असा त्यांना आम्ही कसले सोशल फॅब्रिक दिता. आम्ही आमचे फुडार चिंतपाक जाय आणि हो जे गोय आम्ही सांभाळटा ते आमचे फुडगे पिळगी खातीर आम्ही सांभाळटा. सो आमकां ही जी आमची युनिटी पळय आहा गोयान पीस जे आसा ते आम्ही दाखोवन दवरपाक जाय आणि सगळ्यांनी एकठांय येवपाक जाय. हे जे लँड कन्वर्जन खूप मोठ्या प्रमाणान जे लँड कन्वर्जन जाता फाल्यां आम्ही गोयकारूच उरचे ना, हांगा आम्ही परखी जातली. ब्युरो रिपोर्ट प्राइम. Citizens of Kumbharsua held peaceful protest condemning ex-RSS chief Subhash Velinka's DNA remark on St. Francis Xavier at Old Goa on Sunday. Trinamool Congress Goa co-convener Samil Volwekar, who participated in the protest, making statement by Subhash Velinka on Goenka Sahib, a conspiracy to disturb prevailing communal harmony in Goa and also to divert major issue of mass land conversion in state. Old Goa protest, citizens of Kumbharsua constituency.
ह्या फोरमान वो ओल्ड गोवा आज पीसफूल प्रोटेस्ट ऑर्गनायज केल्लो आनी त्या प्रोटेस्टाक आमी पळयता की आमच्या कॅथलिक भावा भयणी बरोबर आमचे हिंदू भाव भयणाय आसली काही प्रमाणात मुस्लिमूय भाव भयणां आसली पूण एक दाखोवन दिता की आमी सगळे एकीकडे आसा कारण गोंयच्या सायबाक सगळे मानणारे लोक आसा ते मागीर खंयच्याय धर्माचे आसूं कॅथलिक धर्म आसूं हिंदू धर्म आसूं मुस्लीम धर्म आसूं ताका मानणारे गोंयभर लोक आसा गोंयभरूच न्हू जगभर लोक आसा आनी त्या खातीर जे सुभाष पेडणेकरान ताजेर DNA संदर्भात जे वक्तव्य केलें ताजो निशेध करपाक आज शांती प्रिय असो प्रोटेस्ट हांगा ऑर्गनायज केल्लो आमी पळयता की गोंयान 4-5 दीस जाले जें वातावरण आसा तें खरें तापलेलें आसा आनी म्हाका दिसता गोंय जर आमी म्हणीत जाल्यार गोवा इज अ पीसफूल स्टेट आनी कोणाचें तरी षडयंत्र आसा अशें दिसता की कोणाक तरी प्लान करून आमच्या भितर सामाजीक दुफळी निर्माण करप कम्युनल मनी डिस्टर्ब करप हें मात्शें कोणाचें षडयंत्र आसा पूण गोंयकार सुज्ञ आसा गोंयकार हुशार आसा गोंयकारांक सगळ्यांक खबर आसा की हे जे चल्लां आमच्या भितर दुफळी निर्माण करपाचो तांचो एक हेतू आसा की गोंयान जें आज मास लँड कन्वर्शन चालू आसा मोठ्या प्रमाणान गोंयची नाशाडी चालू आसा आमच्या ओल्ड गोवा ह्या वाठारांत जवळजवळ 3.5 लाख स्क्वेअर मिटर जागा ह्या 6 महिन्यांत कन्वर्ट जाल्ली आसा पूण थंयच्यान खंय तरी लोकांची दिशाभूल जावची आनी लोक खंय तरी झगडून कुशीक सरचे ह्या हेतून म्हाका दिसता हें केल्लें आसा सरकारान जो कोणाचें तरी षडयंत्र आसतलें कारण आमी पळयता की ज्या वेळार वेगळे वेगळे इश्यू आसा मास कन्वर्शनाचे लँड कन्वर्शनाचे त्या वेळार आमचे कॅथलिक भाव हिंदू भाव मुस्लीम भाव सगळे एकीकडेन येवन प्रोटेस्ट करता सगळे विरोध करता पूण ते खंय तरी कोणाक दुखता म्हणून म्हाका दिसता हें कोणाचें तरी षडयंत्र आसा कारण सोसायटीन समाजान काही एलिमेंट आसता जे म्हाका दिसता तांकां कम्युनल हार्मोनी डिस्टर्ब करपाची इच्छा आसा पूण गोंयकार म्हाका दिसता बळी पडचे ना गोंयकार म्हाका दिसता एकवटान आसा आनी एकवटान रावतले हांव एक कोंकणो हांव एक हिंदू आनी हांव हांगा आसा कारण आज हांव एक गोंयकार आसा गोंय म्हणटा पळय आमचें गोंय हो शांत प्रदेश गोवा इज अ सिंबॉल ऑफ पीस आतां नवरात्रां चालू आसा दुर्गेचे दीस आनी गोंय असो एक प्रदेश आसा गोंयान खंयच जगान दुर्गा म्हणटा ती उग्र रुपी म्हणल्यार शी इज फेरोशियस शी किल्स द डेविल्स आनी गोंय एकूच असो प्रदेश आसा जंय दुर्गा ही शांत आसा म्हणून तिका शांता दुर्गा म्हणटा जशी गोंय परशुरामाची भुमी तशी गोंयच्या सायबाची भुमी हे आमी सदांच मानपाक जाय फॉर प्रायम व्हिडिओ जर्नलिस्ट राजू वेंकटेश पांजे डॉक्टर रामणीस मॅरेथॉन पांडस प्रेस्टिजियस रन इज शेड्यूल्ड टू टेक प्लेस इन November 3rd विथ रनर्स वेअरिंग फिटनेस लेव्हल्स कम्पिटिंग दिस इयर प्रॉमिसेस टू बी लाइव्हलियर दॅन एव्हर This year, the participants too are from varied walks of life, all prepping to show their support and strength to a cause that not only promotes good health, but also confidence. This year's 21K course has been tweaked a little to ensure that runners enjoy the gorgeous path that is synonymous with DRGM. The marathon will flag off at 6 a.m. at Pandurkar Maidan in Ponda. This year's route is jam-packed with hydration stops and a large number of passionate volunteers spearheaded by the Antruz runners that have been in active support since 2018. It's been held for almost 20 years now. I started in my village in Wadi Tarawdi. Now it went on becoming bigger and bigger. And now we have brought to the city of Ponda and we are holding it from Ponda. And we'll be holding for some time, for some more year to come from Ponda city itself before it gets too big. We manage here. How many participants are there? We have a little problem of management, so we restrict our participants to between 1,000 to 1,500. We cannot take more than that because of management problem. Runners were coming from all over the place, outside India. But after COVID, they are having some restrictions of travel to India, and therefore they have become less and less. But still I am hopeful some outside runners will come definitely. I have invited quite a few. Dr. Ramani Goa Marathon will be held this year 2024 edition on the 3rd of November in Ponda at Babusaheb Bandodkar ground. And as usual there are 21 kilometers, 10 kilometers, 5 kilometers and 3 kilometers. So right from different ages people can run into this marathon. What is most important, we urge ladies to come out and run into this marathon also. For Prime Video Journalist Sanjay Naik, Ponda. Now let's take a short break.
Welcome back. The rival group of Gomantak Bhandari Samaj criticized current President Ashok Naik and Vice President Devanand Naik for conducting annual general body meeting within 5 minutes, wherein they announced election committee to hold election for new committee, which will be held on November 17th. Gomantak Bhandari Samaj is central committee, general body affairly. This general body, ikkudi September agami executive committee thay thalle ke pratyek varsa executive committee जनरल बॉडी की उपाध्यक्ष ठरता आणि त्याप्रमाणे आम्ही घेतली 19 सप्टेंबरात आणि 19 सप्टेंबरची आमची आजची डेट जी आहे 17 तारखेर ही आज ठरलेली त्यानुसार आमका वास्कोच्या जी कमिटी आहे तिने आमके लेटर केले की जनरल बॉडी जी आसा ती एक एक तुम्ही वास्को घेऊची म्हणून कित्याक प्रत्येक वेळात आमका दुसरे दुसरे तालुक्यांनी वच्चे पडटा त्याने एक एक तुम्ही हांगा घ्या वास्को आणि म्हणून त्यांनी लेटर दिली त्या त्यांच्या लेटराक मान देऊन आम्ही ही जी जलबडी आसा ही वास्कोन दवरली हेजे पयली आमचे जलबडी हांगा वापसा जाली परवरी जाली पणजे जाली फोंडे जाली मडगांव जाली आणि आता ही लास्ट जी आसा ही आम्ही वास्को त्यांच्या विनंतीनुसार आम्ही घेतलेली आसा आणि आजच्या या मिटिंगेक आमी ठराव हे एजेंडाचेर हे आशिल्ले आमचे प्रश्न आसले ते पयलो आसलो फाटलो जनरल बॉडीचे मिनिट्स कन्फर्म करपाचे ऑडिट जे आहा ते कन्फर्म करपाचे 23-24 आणि तिसरो जो आयटम आसलो तो आशिल्लो जनरल बॉडीची डेट ठरोवपाची आणि चवथी आशिल्ली ती जनरल बॉडी इलेक्शन घेता आसतना जे इलेक्शनाची कमिटी आसता इलेक्शन कमिटी ती ठरोवपाची त्या मतान आयज अध्यक्षान जी आमसभा घेतली ही अत्यंत दुर्दैवी असं म्हणता हा एक आमच्या भंडारी समाजाक काळो दिवस म्हणून आम्ही संबोधित केला काय वाईट ना कितें कित्याक 5 मिनटान एजीएम जाता तुम्ही रिपोर्टराकूय खबर आसा की कितले तुम्ही एजीएम अटेंड केले आसतल्यो कितले स्वस्ताचे एजीएम घेतले आसतल्यो पूण अशी 5 मिनटान सगळें गुंडाळून पळ काडली म्हणटा हांव म्हाजो तुमकां सांगपाचो की पळ काडली अक्षरशा पोलिसांकूय हाडून दवरलेलें तेंच्यांनी कारण कांय जावचें म्हणून कित्याक एक जर कौटुंबीक जर मिटींग आसा जाल्यार पोलिसाची गरज कितें आशिल्ली अशे तरेन तेंच्यांनी एजीएम सोंपयली आनी ताज्या नंतर आमचे जे बांधव आशिल्ले जे सगळे मोठे संख्येन हांगा उपस्थित आशिल्ले अजूनही तुमी खबर आसा जवळ जवळ 12 जाल्ली आसा जवळ जवळ 300 लोक आसा आनी 300 लोकांनी ठरयल्लें आसा की आमकां ती एजीएम मान्य ना म्हणून सो अशें परत जावचें न्ही अशें म्हाका तरी दिसता ना एजीएम परत घेवचे पेक्षा आयज आमचे ऑलरेडी आतां मिटींग भितर चालू आसा आनी तेंच्यांनी ठरयल्लें आसा की हांवें एक एडॉप कमिटी काडची आनी तेंच्या मार्फत मुखारलो कार्यभार सांबाळचो म्हणून कित्याक अशें खंयच दिसना की जी आतां सेंट्रल कमिटी म्हणून जी आशिल्ली तेंचे दृश्टिकोनांतल्यान खंयच दिसना की तेंकां हें सगळें सुरळीत जाल्लें जाय म्हणून फॉर प्रायम व्हिडिओ जर्नलिस्ट शान वास्को नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरद पवार State President and former Minister Jose Philip D'Souza called ex-RSS Chief Subhash Velankar a habitual hate monger and has been delivering hate speeches regularly on saints of Catholic community. Speaking to media, Jose Philip D'Souza condemned lathi charge by police on protesters at Margao and demanded Velankar's externment for disturbing peace and harmony in Goa. Aaj itle 2-3 din zale par ya kalpitak ya Subhash Velankar आयज पासून दवरूंक पोलिसांनी गोवर्मेंटांनी कांयच करूंक ना तुमी वयल्यान लोकांचेर लाठी चार्ज केली लोक बाड्या थंय उपाशी राहलो लोक बाड्या तुमकडे जस्टीस मागतालो आमच्या गोंयचे भाव तुमकडे पांय पडून म्हणटाले आरे तेका आळा एरेस्ट करा पूण तुमकां एरेस्ट करपाक जालें कितें प्रॉब्लेम जालो सो तेका लागून हांव तुमकां इतलेंच सांगता की ह्या मनशान जेन्ना आयज एक आमच्या गोंयच्या सायबाचो अपमान केला न्हू ताका एक पनिशमेंट म्हणून कळपाक जाय ताका पनिशमेंट अशें कळपाक जाय की ताका तो एरेस्ट जावपाक जावो तुमी FIR रजिस्टर केलीच तो एरेस्ट जावपाक जावो आनी एरेस्ट जावन ताका कितेंय तरी एक पनिशमेंट पडपाक जाय सो जेन्ना आमी एक मनशाक आमी एक फावटी गोंया येवपाचो बॅन केल्लो आतां बॅन केलो म्हणटकच गोंयकारांचे पीस आनी हार्मनी हो तर डिस्टर्ब कोत्ता जाल्यार हांव इतलेंच सांगता सुभाष वेर्लेकाराक थडी पार करून उडोवपाक जावो ताका थडी पार करपाक जावो कित्याक
जो पीस एंड हार्मनी जो गोयकारांची पिड्ड्यार केल्या आनी कश पिड्ड्यार केला देवाचो हकमान करून केला तेका लागून हे तेका पनिशमेंट पडपाकूच जाय. फायनली म्हणटाले की सॉरी सॉरी डजंट मेक एनी डेस. सो तेका लागून हांव सांगता हे तेका पनिशमेंट फायनली पडपाकूच जाय. आनी लोक जर तर हे पनिशमेंट पडना लोक डेफिनेटली आमचे गोंयचे भाव उगी रावचे ना हे हांव तुमकां उपली सांगता. फॉर प्राइम व्हिडिओ जर्नलिस्ट शान वास्को. United Tribal Association Alliance, which completed 20 years on October 6, will celebrate its anniversary at Goa Engineering College, Farmagudi, crowned on November 10. And in order to celebrate the anniversary, United Tribal Association Alliance President Prakash Veli, along with his other committee members, sought blessings of Katamgal Dada at Farmagudi on Sunday. Katamgal Dada je devata sab. Tanka thoda vela pahile ami garani gatya sab. आम्ही मागता ह्या सगळ्या परिसरातले जे देवदेवता असत त्यांच्या आशीर्वादान आज खरं म्हणल्यार उठा ही संघटना विसावो हो आपल्यालो शुभारंभाचो कार्यक्रम हांगा ह्या कटंबा वाड्यार गांवांत करता. आणि हेजो समारोप जो आसा तो 20 नोव्हेंबराक फर्मागुडीच्या या इंजिनियरिंग कॉलेजच्या पटांगणाचेर दहा नोव्हेंबराच्या या फर्मागुडी कॉलेजच्या पटांगणाचेर भव्य स्वरूपात जातो. आज शुभारंभ 20 वर्सां पयली याद जाता गोंयच्यो ह्यो वेगवेगळ्यो ट्रायबल लोकां खातीर काम करपाच्यो वेगवेगळ्यो संघटना आसल्यो त्यो जेणी एकत्र हाडपा खातीर पुढाकार घेतलो ते आमचे ह्या पुणे भागाचेच सुपुत्र त्या वेळचे गोमंतक गौड मराठा समाजचे अध्यक्ष स्वर्गीय यशवंत गावडे यांचे आम्ही याद करतात. गेल्ले 20 वर्षांचे एक लहानशे स्वरूप असले आज गोंयभर गोंयचे जे 11 तालुके जे ट्रायबल लोकांचे जे वाडे असत गाव असत त्या वाड्या वाड्यापर्यंत ही उठा संघटना आज पावले असा. सो ऑक्टोबर 2024 खरं म्हणल्यार हो उठाचो आमचो जन्मदीस आणि हो जन्मदीस खरं म्हणजे आज आमकां मोठ्या प्रमाणात मनोवपाक असलेलो. पूण पावसाची चिन्हां अजूनही सारखी ना. पावस केन्ना पडत म्हणून सांगू नजो म्हणून आमकां मासो हो महामेळावो जो आसा तो आमकां 10 नोव्हेंबर 2024 ह्या दिसा वचचो पडलो आणि तो फर्मागुडये वयल्या इंजिनियरिंग कॉलेजच्या प्रांगणार मोठ्या प्रमाणात जातलो. मोठे संख्येन ट्रायबल लोक हांगा येतले. आज वाडो तिथी अभियान हे अभियान आम्ही सुरू झाले असतात आणि वाड्या वाड्यार आज उठाच्यो बैठक आयोजित केले वतात आणि त्याका प्रचंड असो आमका प्रतिसाद मिळता. वाडो तिथे वाडो तिथे. फॉर प्राइम व्हिडिओ जर्नलिस्ट संजय नाईक पोंडा. नाउ लेट्स टेक अ शॉर्ट ब्रेक. Welcome back. Sihadeep Yuva Mitra Mandal will organize Dandiya Dhamal 2024 at Kashimath Grand Bandora, Ponda on 15th and 16th from 7 p.m. onwards, wherein Harmony and group singers Saveri Verma, Purnima and Rajesh will enthrall during Dandiya Dhamal. Speaking to media, social worker Dr. Ketan Bhatikar said that Sihadeep Yuva Mitra Mandal got support from Sudhin Dhavlekar and Lalit Sheen, wherein renowned artists participated in the Dandiya Dhamal. दर वर्सा प्रमाणे ह्याही वर्सा आम्ही जोर धबाक्यान आमची दांड्या धमाल 2024 15 आणि 16 तारखेक काशी मठाचेर हाडटले. आम्ही ह्याही वर्सा बरे बँड बरे कलाकार बरे आर्टिस्ट आणि बरे ॲक्टर्स बरे फिल्म ॲक्टर्सूय आमचे ह्या फावटी प्रोग्रामाक येतले. ताजी संपूर्ण माहिती 15 आणि 16 तारखेची दसरो जावन कारण 9 दिसांची नवरात्र सोपून जेन्ना रेस्ट घेता त्या टायमार अख्ख्या फोंड्या तालुक्यान जय जय दांडिया जाता तांच्या खातीर आम्ही दांडिया एका जाग्यार 2 दिसां खातीर घडोवन हाडटा. हर साल की तरह एक बार फिर हम दांडिया धमाल 2024 लेकर आ रहे हैं. इस साल का इवेंट और बड़ा और बेहतरीन होगा दो रात के प्रोग्राम के साथ. दांडिया धमाल 2024 पावर्ड बाय ग्लोबल ओवरसीज को पावर्ड बाय समुंदर सिंह एंड पवन जी. 15 और 16 अक्टूबर 2024 को रात 7 बजे से काशीमठ ग्राउंड बांदोडा फोंडा गोवा पर होगा. लाइव बैंड बाय हारमोनी एंड ग्रुप के साथ
एक स्पेशल बॉलीवुड सिंगर सावेरी वर्मा के संग धमाल करेंगे। बहुत से प्राइजेस होंगे दोनों दिन के लिए। ग्रुप प्राइजेस फर्स्ट 11,000, सेकेंड 7,000, थर्ड 5,000, जो दो दिन के बेसिस पर जज किए जाएंगे। बाकी के सब प्राइजेस दो दिन के लिए अलग अलग होंगे। फॉर प्राइम वीडियो जर्नलिस्ट संजय नाइक पोंडा। निधि संखे ऑफ निधि स्कूल ऑफ डांस said that the main intention to organize Rangtali 2024 so that to preserve traditional Dandiya folk dance, which is India's rich cultural heritage. Nidhi Sankhe was speaking after organizing Rangtali 2024 at Kakula Mall, Panji on Saturday. Ami ha event first time organized kelo, that is Rangtali 2024. आणि आम्हाला इतकं चांगलं रेस्पॉन्स मिळाला आणि मी खूपच ब्लेस्ड फील करते। हा नवरात्रीला आपल्याला इतकं देवींना बघायला मिळा, एस्पेशली द ग्रेसफुल डान्सर्स, द लेडीज आणि छोटे छोटे मुलं, ऑल एज ग्रुप्स वे देस फॉर दिस इव्हेंट। आणि मी सगळ्यांना थँक्यू म्हणतो मनापासून, आणि मला इतकं सपोर्ट मिळाला सगळं तुमच्याकडून, आणि आय वुड लाईक टू कॉन्ग्रॅच्युलेट ऑल द विनर्स ॲज वेल। हा कार्यक्रमाचं मेन मोटो हे होता की आम्हाला हे फोक आर्ट फॉर्म प्रमोट करायचा होता। कोणीही असू दे, गुजराती असू दे, कन्नडिगा असू दे, महाराष्ट्रीयन असू दे, कोणीही असू दे, हा आपला इंडियन रिच कल्चर हेरिटेज आहे। तर आपल्याला हा एक फॉर्म प्रिझर्व करावा लागेल आणि दिस वाईब वी हॅव टू शेअर, द हॅपीनेस वी हॅव टू शेअर ॲज युजल वी शेअर इट एव्हरी इयर। आणि मी हेच रिक्वेस्ट करतो सगळ्यांना की हा ट्रेडिशनल जे आर्ट फॉर्म आहे आपल्याला सदा ट्रेडिशनलच घेऊन जावं लागेल। वी शुड नॉट मिक्स एनी अदर डान्स फॉर्म्स, कारण इतकं सारं लोक आहेत की दे विल ऑलवेज ट्राय टू मिक्स सम अदर डान्स फॉर्म्स, बट आपला जे कार्यक्रम होता तो प्युअर ट्रेडिशनल फॉर्ममध्ये आम्ही सेलिब्रेट केलो। जैसे की दे सेलिब्रेट इन गुजरात, बॉम्बे, त्या साईडला कसं सेलिब्रेट करतो, दॅट वॉज अवर मेन कॉन्सेप्ट टू हॅव इट इन गोवा अगेन। लास्ट इयर निधि मॅमने ये प्रोग्राम किया था और तब उन्होंने बोला था कि नेक्स्ट इयर में थोड़ा बड़ा इवेंट करूंगी, और इस बार ये उन्होंने रंगताली करके प्रोग्राम का सेटअप किया और इतना अच्छा प्रोग्राम लगा कि गुजरात का वाइब्स हमें यहाँ पे आ रहा है। मतलब हम लोग गुजरात से है तो गुजरात में तो गरबा बहुत अच्छा होता है, तो यहाँ पे भी उन्होंने ऐसा प्रोग्राम इवेंट बड़ा किया कि गुजरात जैसा ही लग रहा था। सबका कॉस्ट्यूम, सबका ड्रेसिंग बहुत अच्छा, और हमारे सर थे अमित सर और पुनीत सर, वो भी गुजरात से है वापी से, जो लास्ट ईयर भी थे और इस बार भी है। और लास्ट ईयर मैंने ये बोला था कि जी से गोवा, जी से गुजरात, जी से गरबा, इस बार एक और मैं जी ऐड करूँगी, जी से गलगोटो, जो अमित सर ने सिखाया है हमें गलगोटो वाला सॉन्ग, सबको बहुत मजा आया है। फॉर प्राइम वीडियो जर्नलिस्ट राजू वेंकटेश पंजे। लार्ज नंबर ऑफ डिवोटीज फ्रॉम ऑल ओवर गोवा एंड आउटसाइड स्टेट्स sought ब्लेसिंग्स ऑफ गॉडेस महालक्ष्मी ऑन द ओकेजन ऑफ थर्ड डे ऑफ नवरात्रि उत्सव सेलिब्रेटेड एट बांदीवाड़े Pandora Temple on Saturday. Speaking to media, Sri Mahalakshmi Sanstha President Harshit Kamat said devotees visited temple and took benefit of Mahaprasad served by the temple committee. He also gave details about remaining 6 days of Navratri festival in the temple premises. Aaj amche Navratri tlo tisro dis ka pois ghatasthapana jali, kal dusri raat jali, ani aaj amche tisri raat. Aaj bharpur lokanchi upasthiti ashilli. Hanga daily amcho Mahaprasad asta. Aaj Mahaprasadakui bharpur lok ashile. हांव सगळ्यांक आवाहन करतां की मोठ्या संख्येन येवन लोकांनी देवी महालक्ष्मीचो आशिर्वाद घेवचो आनी महाप्रसादाचोय लाभ घेवचो। फाल्यां हांगा सांजचो दुर्गा नमस्काराचो कार्यक्रम दवरला 5 वरांचेर, थंयच लोकांनी उपस्थिती लावची। आनी हाज्या नंतर आतां आमचो फुडलो मेन उत्सव म्हणजे अष्टम, त्या दिसा आमची भांगराची पालखी आसतली। सांजची भांगराची पालखी जातकच मागीर रातचे 11 वरांचेर आमचें मखर आसतलें, ताज्या नंतर 9 मी आनी मागीर लास्ट दीस म्हणटा तो दसरो। दसऱ्या दिसा आमची सांजची 4 वरां जावन 4:30 वरांचेर सुमार आमची भांगराची पालखी आसतली, आनी त्या दिसा तो जातकच आमची उत्सवाची सांगता जातली। दसरो सोंपलो की दुसऱ्या दिसा आमचो कौल आसता, आनी कौल प्रसाद जातकच आमचो सगळो उत्सवाची सांगता जाता। हांव सगळ्यांक, महाजन, कुळावी, भक्तगण सगळ्यांक आवाहन करता की मोठे संख्येन हांगा येवन
देवी महालक्ष्मी आशीर्वाद घेवचो आणि महाप्रसाद लोकां खातीर जी व्यवस्था केल्या ताजो सगळ्यांनी लाभ घेवचो. फॉर प्राइम व्हिडिओ जर्नलिस्ट संजय नाईक, पोंडा. On the occasion of Navratri Utsav, Helpful Organization for Like-Minded Indians in association with Bharat Tibet Sahayok Manch Goa organized 7-day musical Srimad Bhagavat Katha in Hindi by Acharya Bipin Krishna Maharaj at Azad Bhavan Porvorim from October 3rd to 9th. Besides Srimad Bhagavat Katha, Helpful Organization for Like-Minded Indians also organized exhibition on themes spiritual and nature by Kala Keshava Art Group, Madhya Pradesh. युवा शहरवासियों को समस्त सनातनियों को हार्दिक हार्दिक शुभकामनाएं इस आजाद भवन के पावन श्रावण मंगल से, जिससे कि भगवान भागवत जी की सप्त दिवसीय संगीतमय श्रीमद भागवत का आयोजन किया गया है और होली ग्रुप के द्वारा और समस्त भक्तों के द्वारा. और ये भागवत की कथा आचार्य परम पूज्य श्री गुरु कृष्ण जी महाराज के द्वारा ही दास के द्वारा ही कथा कही जाएगी और समस्त भक्तों को श्रवण कराई जाएगी. सात दिन की कथा में भगवान से भक्तों के जुड़े हुए जितने चरित्र हैं, भगवान ने कैसे कैसे भक्तों पर कृपा करी है, इसका वर्णन है भागवत जी. सात दिवसीय संगीत वैश्वर भागवत कथा का आयोजन किया है जो 3 अक्टूबर मतलब आज से नवरात्रि का प्रथम दिन से लेके 9 अक्टूबर तक रहेगा. 10 अक्टूबर को हवन एवं महाप्रसाद की व्यवस्था की गई है. यहाँ पे प्रतिदिन हमने करीब 500 लोगों को बुलाया हुआ, उनकी व्यवस्था किया हुआ है. इसके बाद कथा के बाद प्रतिदिन हम उनको महाप्रसाद देने वाले हैं, क्योंकि 8:30 बजे आने के बाद महिलाएं घर में कहाँ जाएंगी, कैसे बनाएंगी, तो इसलिए हमने उनको सबको खाने की व्यवस्था किया हुआ है. इसके साथ साथ हमने यहाँ पे हेल्पफुल ऑर्गेनाइजेशन फॉर लाइक माइंडेड इंडियंस होली, जो गोवा में हिंदी के प्रचार प्रसार और यूथ में पेट्रियोटिक फीलिंग्स आ सके उस पर काम कर रही है. उसी के परिप्रेक्ष्य में अभी आज पर सेंट्रल गवर्नमेंट के निर्देशानुसार उन्होंने हिंदी पखवाड़ा मनाने के लिए सबको निर्देशित किया हुआ है. तो जैसे कि सिर्फ गवर्नमेंट के कर्मचारी अधिकारी या बॉर्डर पे काम करने वाला ही सैनिक नहीं है, हर आदमी की ये मोरल रिस्पांसिबिलिटी है कि अपनी अपनी जगह पे हम सरकार का सपोर्ट करते हैं, सरकार का सपोर्ट करें, देश का सपोर्ट कर सकते हैं, देश का सपोर्ट करें, धर्म का सपोर्ट कर सकते हैं, धर्म का सपोर्ट करें. उसी परिप्रेक्ष्य में हमने हिंदी के प्रचार प्रसार हो तो हिंदी पखवाड़ा मनाने के लिए और यहाँ पे संगीतमय भागवत कथा का आयोजन किया है. तो ये सब हमारी पेंटिंग्स है, ऑलमोस्ट हम लोग 25 पेंटिंग्स यहाँ पे लेकर आए हैं गोवा, जिसमें हमने लास्ट टाइम 50 फीट लॉन्गेस्ट लाइफ पेंटिंग की थी कला केशव आर्ट ग्रुप ने भोपाल में जन्माष्टमी के अवसर पे. तो के सर से हमारा कांटेक्ट हुआ था, तो उन्होंने ऐसा कहा था कि हम यहाँ एग्जीबिशन करें, तो यहाँ हम एग्जीबिशन कर रहे हैं हमारी सारी पेंटिंग्स. और हमारी लाइव पेंटिंग भी कल से स्टार्ट हो जाएगी, तो हम यहाँ पे लाइव पेंटिंग भी करेंगे जो कि भागवत गीता पे बेस्ड रहेगी. फॉर प्राइम वीडियो जर्नलिस्ट राजू वेंकटेश, Panjim. Before we wrap up, let's recap the headline once again. Green activists appeal Wellingkar to withdraw his statement on Goenka Sahib in the interest of peace prevailing in Goa. Kumbharsua citizens, particularly Hindu Brethrens, hold peaceful protests condemning Subhash Wellingkar's remark at Old Goa. Mission to make state healthier and fitter as Ponda will host Goa's annual Dr. Ramani Marathon on November 3rd. Give us your feedback about this newscast. Mail us at newsprimeco@gmail.com or WhatsApp us at 9637969244. And follow Prime TV on our website, Twitter, Facebook, Instagram, and Jio TV. Well, that was the news for you. Thanks for watching Prime. Take care and goodbye.